उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मार्केटमध्ये खरबुजे भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात। तर आज आपण असाच खरबुजाचा मिल्कशेक बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया। तर इथे खरबुजा कट करून घेतलेला आहे आणि त्यातील आपल्याला बिया सर्व काढून घ्यायच्या आहे। बियांचा मधला पोर्शन आपण सर्व काढून घ्यायचा आहे आणि ह्या बिया फेकून न देता आपण ह्या बिया उन्हामध्ये वाळवून त्या कुठल्याही डेझर्टमध्ये वापरू शकतो। त्यानंतर आपण खरबुजाच्या मधला पल्प काढून घेऊयात। तर इथे आपण बिया काढून घेतल्यानंतर सर्व पल्प आपण काढून घ्यायचा आहे आणि वरचं जे शेल आहे ते फेकून न देता आपण त्यातच मिल्कशेक सर्व करणार आहोत। तर इथे आता पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने आपण पल्प काढून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलेला आहे। तर इथे पाहू शकता शेल मी तसंच ठेवलेला आहे। सर्व पल्प आपण काढून घेतला आहे। त्यामध्ये आता आपण घालूयात आईस क्यूब्स, कारण आपल्याला उन्हाळा आहे त्यामुळे थंडगार मिल्कशेक बनवायचा आहे। त्यानंतर इथे आईस क्यूब्स आपण घालून घेतलेले आहे। आता यामध्ये आपण दूध घालूया। दूध आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे आणि साखर घालायची गरज नाही। तुम्हाला जर अजून स्वीट पाहिजे असेल तर साखरही घालू शकता। आता हा मिल्कशेक आपण खरबुजाच्या शेलमध्ये सर्व करूया। थोडेसे फोडीही मी तशाच ठेवलेल्या आहे, कारण की हा मिल्कशेक खाताना मध्ये मध्ये त्याच्या फोडीही छान लागतात। आणि सब्जा बी मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं, तर उन्हाळा आहे त्यामुळे मी इथे सब्जा बी पण घालत आहे। ते शरीराला अजूनही थंड असतं। आणि थोडंसं केसरही आपण घालूया, केसरही थंडच असतं। त्यानंतर आता आपण थोडंसं गार्निशिंग करण्यासाठी त्यावर पिस्त्याचे काप येथे घातलेले आहेत आणि थोडेसे चोको चिप्स घातले आहेत। दिसायला ते अतिशय छान दिसू लागलेला आहे। तर असा हा खरबुजाचा मिल्कशेक तुम्ही नक्की बनवून पहा, खूपच मस्त आणि एकदम टेस्टी झालेला आहे। तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही मिल्कशेकची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय।